ऐका या ना. ओके. ओके. हरे कृष्ण माताजी, थँक्यू फॉर वेलकमिंग आणि सगळ्यांक बांधवांक बांधवीक ज्यांनी हांगा जॉईन केल्यांती. तर सगळ्यांक बलराम पौर्णिमा, रक्षाबंधन, उत्ता पुन्नव हाजी सकाळचे आम्ही तांकां आणि झुलन यात्राचे सकाळक आम्ही तांगेल खातीर आम्ही फेस्टिवल आसा तर तांणी सकाळ जाणां लायक पण केलां अशी हांव आश दवरता. तर ड्यू टू पॉसिटी ऑफ टाइम हांव एक स्मॉल जस्ट 1 मिनिट कीर्तन करता आणि वी विल टुडे विल अंडरस्टँड की हू इज लॉर्ड बलराम आणि हाऊ हिज बर्थ वॉज देअर, हाऊ हिज फॉर्म वॉज देअर आणि ताजे तत्वार वयले आमी चिकाय तेजेर डिस्कशन करूया. तर प्रथम सगळ्यांक स्वागत आणि थँक्यू फॉर गिविंग मी दिस चान्स. जय राधा माधवा, जय कुंज बिहारी, जय गोपी जनवल्लभा, जय गिरिवरधारी, जय गिरिवरधारी, यशोदानंदन ब्रज जनरंजन, यशोदानंदन ब्रज जनरंजन, यशोदानंदन ब्रज जनरंजन, जमुना तीरा बनचारी, जमुना तीरा बनचारी, जय राधा माधवा, जय कुंज बिहारी. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. जय प्रभुपदा, जय प्रभुपदा, जय प्रभुपदा, जय प्रभुपदा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा, निताय गौर हरि बोल, हरि बोल, हरि बोल, निताय गौर हरि बोल. हरे कृष्ण महामंत्र की जय, जय श्री प्रभुपाद की जय. हरे कृष्णा. सो एक श्री दशावतार स्तोत्र म्हणून सर बाय जयदेव गोस्वामी तांतू 8 वर्स आसा. जस्ट विल रिसाइट एंड देन विल स्टार्ट. वहसि वपुषि विशदे वसनं जलदाभम्, अलहति भीतिमिलित यमुनाभम्, केशवद्रीता फलधर रूपा, केशवद्रीता फलधर रूपा, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे. बलराम जयंती की जय. So Mataji, I am using some slides. So with your permission, so you can see na Mataji. वय प्रभूजी, वी कॅन सी. Yeah, yeah, okay. So now I'll try to keep the time limit and quickly we will cover up. तर आज ही लॉर्ड बलराम जयंती, बलराम पौर्णिमा. तर आम्ही हे कशाला सेलिब्रेट करतात ती, वाय वी सेलिब्रेट दिस बलराम जयंती. तर दॅट इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टू अंडरस्टँड. आज ही कसन कसन आम्ही कव्हर करतानी विल कव्हर लॉर्ड बलराम्स अपीरियन्स आणि या टॉपिक्स असं
Antu dokonu Leela or pastimes I will not cover. That Mataji will cover. I'll try to cover the other thing. The first topic is who is Lord Balram and why we celebrate. कशाला आम्ही बलराम जीले आम्ही कशाला आम्ही सेलिब्रेट करतात ती तर अंतु फर्स्ट मला श्री कृष्णा इज द सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड ॲट परम पुरुषोत्तम भगवान त्याची जे फर्स्ट एक्सपान्शन असत तर दॅट इज लॉर्ड बलराम आणि ही इज द एल्डर ब्रदर ऑफ लॉर्ड कृष्णा इन द्वापर युगा इन त्रेता युगा ही वॉज द यंगर ब्रदर ऑफ लॉर्ड रामचंद्र आणि ऍक्च्युली त्रेता युगांतू रामाक म्हणजे लक्ष्मणाक दोन तीन चीज तक लायक जायन असेल म्हणजे वनवास वतना मागीर सीताचे वेन शी वॉज बॅनिश तर हे ताण सांगले तेन्ना की हांव त्रेता युगांतू आय एम युअर यंगर ब्रदर बट I want to become your elder brother in the next yuga. The next yuga to he has become Lord Balram in Dwapar Yuga. And in the Kali Yuga, he is Lord Nityananda Prabhu in the Gaur Leela. He is also the Adi Guru, the original spiritual master. He is the first expansion Krishna land. And he is always serving Krishna. And he is son of Rohini and Vasudev, born in Gokul. And Lord Balram Purnima is celebrated prior to the appearance of Lord Krishna. The Krishna Janmashtami we are celebrating on 26th of August. So आज ही 19th August तक आज ही Balram Purnima. That we'll understand how Lord Balram was born and what are his names. Tantu आम्ही चिके हे करूया. तर एक श्लोक असा from Srimad Bhagavatam 10.2.13. Now recite karta. You can see it English asa. I will try to explain in Konkani. तर मंगलाचरण तुम्ही केलं ना तर I will not repeat it. ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय गर्भशंकर स्थानतं वै प्रभु संकर्षणं भुवि रामेति लोकरमणा बलभद्रां बलोच्चय. Translation by His Divine Grace A.C. Bhaktivedanta Swami Srila Prabhupada. The son of Rohini, Rohini Matal Chella, will be celebrated as Sankarshana. He was sent from the womb of Devaki, Devakil Garbh Dakuno, Rohinil Garbhaka, so transfer Jalelo. He will be also called as Rama. Anek now Rama sir. Because his ability Sakrank Anandit Gokulachi Rahvashika. And he will be also known as Balabhadra because of his extensive physical strength. Purport by His Divine Grace Sri Bhaktivedanta Swami Srila Prabhupada. Tarantu Balram ji is the elder brother of Krishna in Dwapar Yuga. He is the seventh. Balram ji, Lord Balram is the seventh Putu of Devaki and Vasudev. तर वसुदेव आणि देवकी या कारागिरी असतात तक्रांक होत असं तर तांतू the first 6 children die. The first 6 children represent the anarthas. The anarth jauch magiri 7th child yeta, that he comes as Lord Balram. आणि कृष्णाले माया शक्तीले प्रभावारी he is transferred म्हणजे तक शिफ्ट केला म्हणजे गर्भ दखुनो तक ट्रान्सफर केला रोहिणील गर्भांत. तर देवकी इज इन द जेल, रोहिणी इज इन गोकुल. तर वसुदेव जे फ्रेंड असा नंद महाराज
तागेल थंय रोहिणी माता थंय शी इज 7th मंथान तुवें गर्भ ट्रान्सफर जाता. आता तुम्ही म्हाका हे म्हणू नाका ती कशी जालें म्हणून, तर बट दिस इज रिटन इन द स्क्रिप्चर्स अँड बाय इन अवर श्रीमद भागवतम. तर that garba is shifted to Rohini Mata, and Rohini Mata gives birth to Lord Balram, that is on Purnima day, that is today. तर आईच्या दिवसाचं is very very auspicious day. तर it is Krishna's will. कृष्ण भगवान जेव्हा येता तो एकलो येना. He comes with all his expansions, लीला करच्याक. तर तांतू his first expansion तर तें लॉर्ड बलराम. तांतू 3 नाव हे श्लोकांत सांगला. फर्स्ट नाव असं संकर्षण, सेकंड नाव असं राम, आणि थर्ड नाव असं बलभद्र. तर हे तिन्ही आम्ही अंडरस्टँड करूया. तर कसले संकर्षण म्हणतात ती, तर संकर्षण आजक जर म्हणतात ती कसल्याक देवकील गर्भ दखून रोहिणील गर्भांत गेला म्हणून ताका संकर्षण म्हणतात. तर ताका एक वेळ म्हळ्यार हांग दखून थंय एक डिस्चार्ज केलेलं म्हणून एक त्या वर्ड ताजे कितें संकर्षण म्हणून म्हणतात. आणि आम्ही चॅन्टिंग करतात ती सकाळी जाऊन चॅन्टिंग करतात ती हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. तर हातूंत जे राम असं आम्ही म्हणतात ती राम इज बलराम, पण कोणी म्हणतले राम इज अयोध्यवासी राम. तर हातू म्हणजे डिवोटीज ऑफ लॉर्ड राम लिटिल मे ऑब्जेक्ट, बट ऍक्च्युली हातू भागवतमान क्लिअरली सांगला देर इज नो डिफरन्स बिटवीन बलराम अँड लॉर्ड राम. तर कसल्याक बिकॉज जे बलराम तो ही गिव्स प्लेजर अँड ही हॅज स्पेशल मर्सी की सगळ्यांक तो एक तर भक्त करता, आणि दुसरं म्हळ्यार तो सगळ्यांक हिज एबिलिटी टू प्लीज ऑल दी इनहॅबिट ऑफ गोकुला, सगळ्यांक प्लेजर दिता. तांतू हे राम आणि बलराम हे सेम असं. आणि लास्ट तांतू श्रीमद भागवतान सांगला की लॉर्ड बलराम इज ऑल्सो नोन एज बलभद्र. तर बलभद्र कसल्याक, तर बिकॉज because of his excessive strength, because of his excessive intense म्हणतात ना अशी स्ट्रेंथ खातीर ही इज बीन कॉल्ड एज बलभद्र. परंतु डिफरंट डिफरंट नेम आसा ती हांग तुम्ही पळयत डिफरंट नेम्स ऑफ लॉर्ड बलराम. तांतू व्हेरी बलभद्र असं, संकर्षण, रोहिणी नंदन, दाऊजी, आदि गुरु, आणि एक नाव असं ते गीत गोविंदान. कॅन एनीबडी टेल मी ते गीत गोविंदाचा एक वर्ड असता यूज केला. व्हॉट इज द नेम ऑफ बलराम? या फोटोन ते असं. यू कॅन इफ एनीबडी कॅन से लेट मी, यू कॅन ट्राय, यू कॅन अनम्यूट एंड टेल. Very good. Haribol. Who told Mataji? Very nice. Haribol. I cannot see because of sharing. Thank you Mataji for giving. ते हलधर म्हणून ताका हे एक नाम आसा. तर ते why this name of हलधर? He was born with the हल. आणि हल म्हळ्यार कृषीन यूज करता ती. I don't know how many are from village or गावांत कोण ते हल यूज करता ती ताका जोतता ती. The earth is actually first taka tantu dakuno jo malari taka kan म्हणतात. You plow tantu dakuno मागीर plow कोण tantu dakun seed घालनो मागीर ते plant येता. तशींची भूमिक हे this is done. आणि हाजी plow करचे म्हळ्यार it is a symbol of गुरु तत्व, आदि गुरु. ते कसन करतात ते शिक्षा म्हणजे डिवोटीला जे भक्ताले
heart unto, he plows and he gives them the proper instruction and margdarshan. आणि once that is plowed, मागीर तांतू कसन घालता भक्ती लता बीज. So he is the original spiritual master. आणि आज ही रक्षाबंधन असं, like them there is no other the real brother. आम्ही मस्त जण राखी बांधतात ती मलारी the ladies put the rakhi for the protection, but we have to take the protection of Lord Balram. Tatantu we can understand. Tami Mukarvacha, we have very positive time. So we will see now. Hantu dokan ami topics banel na hai. We first saw with Lord Ram, Balram Purnima, different names. Now we will see difference between Lord Ram and Lord Krishna. The Lord Ram and Balram and Lord Krishna too, the difference is only of the color. तर आम्ही पळया हाऊ आणि कशी हेस म्हणू. सो हे भगवानाले is the first expansion. Actually Shri Krishna Bhagwanale. So, Krishna Bhagwano, he expands in two ways. So one is the bhav or one is the way tantu रूप आणि भाव सेम असता. Like ते गोपी दखून रास लीलांतू, that is one example. आणि second one expansion is वैभव प्रकाश expansion. तंतु रंग डिफरेंट असता आणि भाव याची डिफरेंट असता, बट सेम. याची इम्पॉर्टंट असं मला टू अंडरस्टँड. कशी आम्ही पळया. तर फर्स्ट डिफरन्स बिटवीन बलराम अँड कृष्णा इज बलराम इज फेअर व्हाईट, श्वेत कलर, आणि लॉर्ड कृष्णा इज श्याम वर्ण, ब्लॅक और क्लाउड लाईक. मागिरी बलरामजी वेअर्स ब्लू गार्लंड, ब्लू गारमेंट्स. तुम्ही पळेला असतील फोटो. he wears the, if you see, blue dress he puts. सकाळ फोटो तुम्ही पळेला. so he wears the blue त्या फोटोन पळयता he wears the blue dress. आणि like or no he sasta, he has a very very powerful arm and तांगेल गळ्यांतू गुंजमाला असं हत्तांतू प्लाव. Yeah, this is the roop of Balram. So he wears blue garments, garland of Gunjamala. His arm is very strong. तर एक वेळा प्रभुपादाला दोन डिवोटीज फाईट करतात. तर तंतु एक सांगता की कृष्णा इज प्लेइंग विथ गोपीस. तो प्रभुपाद म्हणता राईट. तर तो म्हणता वेदर बलराम इज प्लेइंग विथ गोपीज ऑल्सो. तर तो म्हणता येस, बट बोथ आर राईट. तर प्रभुपाद म्हणता राईट. Actually, Prabhupada has clearly explained that Lord Balram and Lord Krishna, there is no difference. Tata आम्ही पळया की what is the difference? So that is very important, and we have to cover this point very importantly. Krishna is taking service God. तो म्हणता सेवक भगवान. And Balram is, Krishna is taking, म्हणजे सेवय भगवान, आणि बलराम इज सर्विंग कृष्णा, इज सेवक भगवान. दोन आर भगवान, बट बलराम इज सर्विंग कृष्णा अँड कृष्णा इज टेकिंग द सर्विस. तर कशी हे जाता हे आम्ही पळया. तर हे आम्ही इम्पॉर्टन्स ऑफ बलरामजी ते आम्ही पळयलें. सेवेंथ चाइल्ड, and whenever Lord Krishna appears in material world, he is accompanied by his associate and paraphernalia. Lord Krishna Yogamaya Sankta transfer करतात, आणि Lord Balram is the original spiritual master. आता आम्ही हांगा पळया how Lord Balram serve Krishna in all the prominent rasas to the fullest.
तर हे आमकां खूप इम्पॉर्टंट. जे सृष्टी उत्पन्न करचे असता, सो दॅट ऑल्सो लॉर्ड बलराम हेल्प लॉर्ड कृष्णा. आणि कसं लिहिलं असल्यार लॉर्ड कृष्णा टेक्स द हेल्प ऑफ बलराम आणि दोन जण करतात. तर हातूंत 5 रस आसा. तुम्ही सकाळी जाणांनी पळयलां आसतलें की शांत रस असता. तर शांत रसान तूं कौ आणि देर आर लॉट ऑफ पिकॉक हे सकट शांत रसान तूं देवाल सेवा करतात अशी. आणि दास्य रसान तूं कोण आसा, हनुमान आसा, ही सर्व्स द लॉर्ड राम. साक्य रसान तूं अर्जुन आसा. वात्सल्य रसान तूं यशोदामा आणि नंद महाराज आणि सगळं वात्सल्य रसान. आणि माधुर्य रसान तूं श्रीमती राधा राणी and all the gopis. But Lord Balram serves Lord Krishna in all the 5 rasas. हे मस्त इम्पॉर्टंट. आणि आमकां सपोज वी हॅव टू अप्रोच लॉर्ड राम बलराम कृष्णा, वी हॅव टू गो थ्रू लॉर्ड बलराम. कशी? तर शांत रसान तूं लॉर्ड बलराम ही बिकम्स द पॅराफेर्निया, म्हणजे चक्कड जे घंटी जितले जितले आरती करच्याक सामग्री. मागीर ही बिकम्स शेषनाग, म्हणजे फॉर द बेड ऑफ द लॉर्ड विष्णू. मागीर ही बिकम्स मृदंग. मृदंग असता ते सगळे जे जे आसा धाम. ऑल दीस इज लॉर्ड बलराम is serving Krishna in शांत रस. कितली इम्पॉर्टंट पळय तुम्ही. सेकंड इज दास्य रस. आता दास्य रसान तू लॉर्ड बलराम serves Lord Krishna actually in Treta Yugantu. He was serving Lord Rama. आणि तर but when in Dwapar Yuga Balram is the elder brother of Krishna, तो कसं करता केने केने ते गाय चरो चकवतात न्हय. तो वचून मस्त गाय चरोवन हांगा ते ट्री ट्री बिलो द ट्री लॉर्ड कृष्ण केने केने आराम करता. तर जेन्ना आराम करता दोळ बंद जाता न्हय, त्या टायमाक बलरामजी येवन लॉर्ड कृष्णाने सेवा करतात. So he serves in that way in the Dasya Rasa. Third asa Sakya Rasa. आता साक्य रसान म्हणारी ऍज अ फ्रेंड. तर जितले गोप गोपास असता तांगेल वट्टू खेळता. आणि बलरामजी अँड लॉर्ड कृष्णा बोथ प्ले लॉट ऑफ गेम्स. तुम्ही पळयला आसतले. आणि माताजी म्हळ्यार तिगेल क्लास तांचा नेक्स्ट पॉइंट आसता तांचो पास्ट टाइम तू यू विल कम टू नो. प्रलंबासुर पास्ट टाइम असं कशी खेळता आणि कशी व्हॉट हॅपन्स. तर एक वेळा अशी जाता की लॉर्ड बलराम कृष्णाक सांगता हांव गोर आसा, नंद महाराज गोरा, यशोदा माय फेर आसा गोर आसा, तू काळो. ताका म्हणटा तू एक्चुअली नंद महाराज जालें यशोदाल तू चल न्हय. तर कृष्णाक खूप म्हळ्यार राग येता. तो म्हणता ना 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 हांव हांव काळो तर हांव तांगेले चेलो. बलराम म्हणता ना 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 तू तांगेल चेलो ना. तुम्ही पळयता आमगेल सकट जाल्यार कॉम्प्लेक्शन एक आसा, तू काळो. तो म्हणता हांव न्हय सान आसतना एक ब्लॅक गायल दूध पित आसलो. म्हगेल जन्म जातना डार्क सकट आशिल्लें ताजे खातीर हांव काळो. मागीर तो वता यशोदा मायला तो म्हणता की तो दाऊजी म्हळ्यार बलरामाक दाऊजी म्हणतात एल्डर ब्रदर. तो म्हाका अशी म्हणता की हांव तुमगेल चेलो न्हय, तुका मार्केट दाखोवन आमी घेवन आयले म्हणून. तर कृष्ण भगवान यशोदाक सांगता अशी अशी लॉर्ड बलराम सांगता. तर म्हाका आणि तो व्हेरी स्मॉल, ही इज व्हेरी स्मॉल दॅट टाइम 2 years or 3 years. आणि तो मागीर यशोदा म्हाका सांगता मिगेले लवकर लवकर
तुम्ही मॅरेज करा ती. यशोदा म्हणतं कोण तू इथलं सांग नो. तो म्हणतात तुला तू पळेला ना कोणाक. तो म्हणतो हा. बोले म्हणता तो कीर्तिदा आणि वृषभानूल जे चेल्ली असं राधा राणीले आणि आमगेले नंद महाराज इष्ट फॅमिली जोडका आम्ही तू तांगेले मॅरेज कराय. तर ती म्हणतं कशाला म्हणता मॅरेज केल्यानंतर हांव बलरामजीक सांगता की हांव काळ जाल्यार ठीक असं निगेल जी बायल असं ती गोरी. So this is a very sundar pastimes I heard and from our seniors and lectures. तशी बलरामजी in Saka भाव तो तागेल उठू खेळता. Fourth is in Vatsalya भाव. Vatsalya भावांतू Lord Balram is very protective. तो कसं नाही काही झाडार गेल्यार तो पळयता. तो पळयता काही यमुना नदीन गेल्यार काही म्हणजे बुडून वचना. तर ही इज व्हेरी केअरिंग as an elder brother that younger brother doesn't fall in the river or काही झाड दुखून पडना अशी. अशी कोण तो वाचले भावांत तो लील अशी करतात. आणि लास्ट म्हळ्यार माधुरी रसांतू he is not directly assisting. तर तो he becomes Anaga Manjari, the younger sister of Radharani. आणि in that way तो Anaga Manjari म्हणून Radharani younger sister म्हणून he serves Radha and Krishna. And in this way in all the five rasas bhav Lord Balram serves Krishna. तर आम्ही या लीला जे असं that Mataji will take. लास्ट आम्ही इम्पॉर्टंट टेकअवेज घेऊया. तर व्हॉट आर द इम्पॉर्टंट टेकअवेज. फर्स्ट टेकअवे म्हळ्यार ही इज द आदू गुरु और ही इज द ओरिजिनल स्पिरिच्युअल मास्टर. आणि विदाउट गुरुज मर्सी यू कॅनॉट अप्रोच कृष्णा. लायक एक वर्स असं म्हणतात तुम्ही ब्रह्मांड भ्रमिते कौन भाग्यवान जीव गुरु कृष्ण कृपा पायबे भक्ती लता बी. तर विथ द मर्सी ऑफ गुरु अँड कृष्णा आमका भक्ती लता बीज मेळतात. आणि आम्ही पळयला दही चिरा फेस्टिवलान हाऊ नित्यानंद प्रभू ट्राय करता चैतन्य महाप्रभू डायरेक्ट असोसिएशन घेवच्याक ताका मेळना. फायनली वेन ही अप्रोचेस थ्रू नित्यानंद प्रभू रघुनाथ दास गोस्वामी सॉरी तेन्ना he finally gets the association of Raghunath Das Goswami. And the same Raghunath Das Goswami is such a pure devotee of the Lord. And any Radha Gund तुम्ही गेल्यारी तुमका थंय तागेले म्हळ्यार कुटिरांत थंय कळटा थंय तागेले समाधी आसा. आनी थंय हाऊ ही डीड प्युअर डिवोशनल सर्वीस देर तुम्ही पळयत. आमका आयच्या दिवसाक आम प्रे करका लॉर्ड बलरामाक की आमका स्पिरिच्युअल स्ट्रेंथ दिवच्या खातीर की आमी भौतिक जे आमका आसक्ती देखून दूर करच्या खातीर सो दॅट वी गेट इनफ स्ट्रेंथ. अँड जेन्ना आमी गुरु मर्सी घेतले तर तेन्ना आमी वी विल बी एबल टू अप्रोच कृष्णा. अँड इन दॅट वे वी विल बी एबल टू सर्व कृष्णा. आम्ही आम्ही आगे डिस्कस केला. What are the important takeaways? Lord Balram descends at Lord Krishna's dham, paraphernalia, mridanga to serve Lord Krishna. And he gives us spiritual strength, bal, and brings auspiciousness and kills the anarthas. तर अशी करून तर हे इम्पॉर्टंट टेकअवेज आसा. ऑलरेडी 5 minutes क्रॉस जाला. And today is Jhulan Yatra's last day. So this is a very nice Jhulan Yatra. The Jhulan Yatra is where Radha Krishna झुलायताती. तर तुम्ही like past time असत you can see Vrindavan the last day. So then it's also very important that we try to pull the Jhulan for the pleasure of the Lord. राम क्लोज करता सेशन मलरी my part. जय श्री प्रभुपाद की जय. Hare Krishna Mataji. Does any mistake Larry? Please forgive me. If there is any takeaway, it is all due to the mercy of Guru and Gauranga. Jai Shri Prabhupada ki jai. आज सुत्ता पूनम है सर. The Konkanis are all changing the thread. The unmarried men are
changing, they have one thread, and who are married, they have two threads. But unfortunately, whichever class I am joining, majority of Bhagavad Puran company, the ladies are 99%. तर आमका ladies आमका I can only tell, you tell your husband to follow, and there are like प्रसाद आणि सगळं करतात ती आजी. तर आजी सगळं रक्षाबंधन आहे असं. तर सगळ्यांना खूप खूप बधाई. तर I will give it to Mataji because already we are 4-5 minutes more. So thank you, Mataji. We can continue and let Mataji take over. Hare Krishna, Hare Bol. थँक्यू सो मच प्रभूजी, तुम्ही मस्त छंद कोण एक्सप्लेन केला. थँक्यू सो मच. आम्ही आता कंटिन्यू करूया. नेक्स्ट सेशन घेवचं आहे त्यासाठी हरग्रेस व्रजप्रेमी माताजी बलराम्स पास्ट टाइम्स ಬಗ್ಗೆ ಆ ಮಾತಾಜಿ ಲೈಕ್ ಸ್ಮಾಲ್ ಇಂಟ್ರೊಡಕ್ಷನ್ दिवचा प्रयत्न करता. माताजी बेंगलोरांत आसा ती आणि त्यांनी ऍक्टिव्ह मेंबर वाईटफील्ड इस्कॉन अंतू आणि माताजी बुक डिस्ट्रीब्युशन अंतू टेम्पल सेवांत आणि ऍक्टिव्हली पार्टिसिपेट करता ती. भागवत पुराण कोंकणी सेशन्स द्वारे माताजी जॉईन जाता ती. तशीच त्यांनी हिस होलीनेस लोकनाथ स्वामी महाराजा तुकुन 2023 तू दीक्ष घेतील असं. माताजी तुमका हरे कृष्ण महामंत्र सांगून स्वागत करता. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ओव्हर टू यू माताजी. स्वागत असतं तुमका या सेशन. हरे कृष्णा प्रभुजी आणि मातेजी दंडवत प्रणाम. हांगा उपस्थित समस्त वैष्णवाक गेले आदर दंडवत प्रणाम. ऑस्पिशियस बलराम जयंती दिवस म्हाका ऑपॉर्च्युनिटी दिलेल्याक मस्त थँक्यू. आज हांव बलराम जिले दोन्ही लिहिले हांव कसन ऐकला प्रभुपादल तुकून आणि वरलेले प्रभुपादल डिसायपल तुकून ते हांव रिपीट करूक ट्राय करता. एक प्रभुजी मस्त सुंदर तरीकेरी बलरामाला कशी अपियरन्स जाल्ले आणि तांगेले अवतार कसं आणि बलराम आणि कृष्णा डिफरन्स कसं मस्त सुंदर तरीकेरी प्रभुजी एक्सप्लेन केलं. अशी कृष्ण आणि बलराम मस्त भरलेले गोप बालकलोटू वृंदावनंतू मस्त लीले करत असताना एक दिवसू कृष्णाला मस्त पार्षद सखगण कृष्ण श्रीधाम सुबल वृषभ त्यांनी स्टोक त्यांनी पुरा येऊन स्टोक कृष्ण त्यांनी पुरा येऊन कृष्णाक सांगतात कृष्ण बलरामा सांगतात की हंगाची लागी एक वन अस त्या वना नाव तालवन म्हणून त्या वनांतू मस्त ताल थाल फल असं कितलं कितलं सुंदर म्हळ्यार त्या ताल फलाचे परिमळ हंग तांक येतसती तुमका येतच नव्हे म्हणून कृष्ण बलरामाक तांणी निमगे येता मागीर तांणी सांगतात की ह्या तालवनांतू मस्त फल रुक्कारी असं आणि ऑलरेडी मस्त फल तगु पण असं पूरा फल मस्त टेस्टी असं जाल्यार एक कष्ट कसन म्हळ्यार ह्या तालवनांतू एक राक्षस असं त्या राक्षसाला नाव धेनुकासुर म्हणून ह्या राक्षस कोणाकू तालवना वच्चेक सोडतना तशी जाल्यार आमकां ह्या ताल फल खावका म्हणून मस्त आशेस ह्या ताल फल तुमकां अर्पण करका म्हणून मस्त आशेस आम्ही वचत्व म्हणून कृष्ण बलरामाक निमगिता ती. कृष्ण बलराम ह्या वरलेले गोप बालकांक प्रसन्न करूक तांणी समेत अग्री करतात आणि ಪೂರಾಜಿನ ಒಟ್ಟು ತಾಲವನಕ ವಚ್ಚಕ ಸುರ್ ಕರ್ತತಿ अशी तालवना लागी गेलत भितर गेलतना बलरामजी कसन करत म्हळ्यार बलरामजी नावांतू तांगेल कळत की मस्त कितलं बल असं म्हणून आणि बलरामजी जस्ट तांगेल्या हातांतू ते रूख कसन असता ते थोडे थोडे हल्लोचे सूर करता त्या हल्लोचे सूर केलेल्या पेट्टांतू कितलं फल असता पूरा ढबा ढबा पूरा पडू सूर जाता अशी पूरा एकेका रुक्का तुकून पूरा फल पडू सूर चलतना धेनुकासुर निद्धून आशिल्ला उठेता आणि तकळता अशी कोणकी आयला आणि मिगेले हांव हांगा रक्षण करत आशिल्ले फल पुरा
काणयेचे ट्राय करता असं म्हणून तशी धेनुकासूर खंय तुगून आवाज येता असं थंय वचक सुरू जाता. धेनुकासूर कशी येता म्हळ्यार कृष्णा बुकान ताजे एक्सप्लेनेशन दिला की धेनुकासूर येताना कशी भूमीन तू कशी भूकंप येता तशी तशी भूमी पुरा नडगुचे सुरू जाता. तेन्ना धेनुकासूर गोप बाला लागी पुरा येता ती मागीर धेनुकासूर पळयता बलराम बलराम पुरा रुखाक हल्लोन हे फल पुरा तोगू घालता असं म्हणून तो पळयता. तशी ह्या धेनुकासूर राक्षस बलरामाला येऊन फर्स्ट बलरामाक लकोन एक लात मारता. तेन्ना बलराम फर्स्ट कसं नाही करू वचना. तेन्ना अनेक थोड्या वेळानंतर वापास येता आणि जोर वापास लात मारू सुरू करता. तेन्ना बलरामाक मस्त कोप येता आणि बलराम एका हातान तू ह्या धेनुकासूर गड्डावर उपर असता. ह्या गड्डावर उपर आशिल्ल्या ह्या राक्षसाक ताजे दोन पाय उकळून वार एरी गुंडोन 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 एक रुक्कारी एक ताल रुक्कारी उडोवन सोडता. त्या बलरामजी कितले फोर्सान ताका त्या राक्षसाक घुंडत म्हळ्यार त्या घुंडेतानाची त्या राक्षसाल जीव वचन असता आणि त्या ताल रूक कंचवैरी ह्या राक्षसा उडयता. त्या ताल रूक मस्त होड ताल रूक असता त्या वनांतू आणि त्या ताल रूक त्या बलराम उडायला त्या राक्षसा उडायला शक्तीन तू त्या ताल रूक पोण वता आणि ताजे नेक्स्ट ताल रूक पडू सुरू जाता. तशी एका वैरी पुरा ताल रूक पडू सुरू करता ती. अशी आम्ही पळयत कशी बलरामाला स्ट्रेंथ असं म्हणून बलराम आम्ही बलरामान अनेक नाव बलदेवा आणि बलरामाक आम्ही पळयत की अनंत शेषल रूपान समेत आम्ही पळयत. अनंत शेषल रूपान तू बलराम पूरा समस्त ग्रह समस्त लोकाक तांगेल नागाला हुड ಅಂತ त्यांनी मिलियन्स ऑफ हुड्स ಅಂತ त्यांनी दवरलेन असता ती. तशी ह्या एक सान राक्षसाक मान घालचे बलरामाले कशी आईस लाईक पीस ऑफ केक तशी सान काम आशिल्ली बलरामाक. आणि अशी आम्ही पळयत की कशी पुरा ब्रह्मांड बलरामजी अनंत शेषाल रुपारी मेंटेन करत असं. आणि आम्ही ह्यावे पळयत की अशी पुरा धेनुकासूर एक रुक्कार वचनो पोवणो ಆಮೇಲೆ ನಂತರ धेनुकासुराला बरलेले राक्षस गण त्यांनी पुरा वापास कृष्ण बलरामाक आणि बरलेले गोपबालकाक त्यांनी हानी करूक येता ती रिवेंज घेऊक. तेन्ना वापास कृष्ण बलराम कशी बलराम धेनुकासुराक उठ्ठोन घुंडोन मारला तशीच कृष्ण बलराम पूरा राक्षसाक एका नंतर एका हत्तांतू तांगेले पाय उकळून घुंडोन तांका उड्डोन तशी पुरा राक्षसाला जीव काडता ती. ಅಂತ आम्ही अशी पुरा राक्षस गणाक मान घाल तेन्ना सेलेस्टियल बीइंग्स देवता त्यांनी पुरा वैर तगून फूल उद्रिसित ती त्यांनी फुल तांक मस्त खुशी जावन असता. अशी इतलं पुरा राक्षसाक एकपटी मान काडनाव्या म्हणून तांक मस्त खुशी जाता. तशी त्यांनी ड्रम्स पुरा मारू सुरू करता ती. विविध विंगड इन्स्ट्रुमेंट्स त्यांनी वादन करू सुरू करता ती. कृष्णा बलरामाले प्रशंसा करू सुरू करता ती. अशी आम्ही पळयत कशी बलराम तांगेले बला तगून कशी धेनुकासुर म्हणजे राक्षसाक वधन केले म्हणून. हांतू एक इम्पॉर्टंट आमकां लर्निंग कसन म्हळ्यार धेनुकासुर आमगेले अविद्य रिप्रेझेंट करता. ह्या अविद्य कसन म्हळ्यार आम्ही इनिशियली आम्ही लेखता ती की आम्ही बॉडी आम्ही ह्या सोल नाही म्हणून आणि ममेती म्हणजे अविद्य आमगेलांत असता. हांव मिगेल घर मिगेल जन मिगेल आनू अम्मा मिगेल बामण बायल चेडू अशी हाजे तुकून कसन जात म्हळ्यार आम्ही समेत गड्ड अशे दिवस रात्री आम्ही कष्ट पट्टून आम्ही घोळता ती. जाल्यार आम्ही वत्ताना आम्ही कसने वरू जायना कोणे आमगेलो उठयना ती.
जस्ट कृष्ण आमगे लोट असता. तशी आम्ही आज ह्या बलराम जयंती दिवस बलरामाक आम्ही प्रार्थना करेत की ह्या धेनुकासूर म्हणजे अविद्य आमगेलंत कसं नसतं, अविद्य राक्षस आमगेलंत कसं नसतं तक्क तुम्ही कशी धेनुकासुराक मारून काढलं की तशी त्या अविद्य राक्षस मारून काढणं आम्ही कंप्लीट शरणागती करका कृष्णाक आणि कृष्णाला वरले विंगड विंगड अवतारक आणि वसुधैव कुटुंबकम कशी आम्ही मम ममेती म्हणजे पुरा सोनं पूरा लिव्हिंग एंटिटीज कृष्णाले पार्ट अँड पार्सल्स म्हणून सांगून आम्ही पूरा लिव्हिंग एंटिटीसाक रेस्पेक्ट करची की सेवे करची की आम्ही सूर करका अशी आम्ही ह्या एक लर्निंग कडेत आणि अशीची जता जता अनेक लिहिले जातात त्यावेळी मस्त सुंदर लिहिले तंतु कृष्ण बलराम वर्लल विंगड विंगड सुंदर सुंदर ಲೀಲಿ करता सती वृंदावनंतू यशोदामय्याला मस्त विंगड गोपी घेऊन कंप्लेन करता ती कृष्ण बलराम अश केल्ले म्हणून एस्पेशली कृष्ण अश केल्ले म्हणून अश पुरा जाताना अनेक दिन कसं जात म्हळ्यार अनेक राक्षस अशी कृष्ण केदना गोप बायला लुट्टू असता दिनभर अशी गोप बायला लुट्टू त्यांनी गाय चरनु चरनु विंगड वनावता ती तशी त्या दिवस त्यांनी भांडीर वन म्हणून एक वनाक वचक प्लान करना असता ती गाय चरोचक तशी त्यांनी पुरा वत्ताना एक अनेक राक्षस प्रलंबासूर म्हणून गोप बालकले वेश घालून होतो वर्लेले कृष्ण सकाळ लೊಟ್ಟು ತಾವೇ ಜಾಯಿನ್ ಜಾವನು तो हाव समेत तुमगे लोट्टूची तुमगेल म्हणके एक म्हणून तंगे लोट्टू वच्चे सूर करता त्या प्रलंबासुराला मेन इंटेन्शन कसं नसतं म्हळ्यार प्रलंबासूर ऐकून असतं की कृष्णाक वदन करचे मस्त कष्ट जाल्यार अटलिस्ट कृष्णाल सकाक वदन करका म्हणून तंत कृष्णाल प्राईम मोस्ट सका कोण म्हळ्यार बलराम म्हणून ताका कळन असता आणि भाव समेत बलराम म्हणून तशी तो अटलिस्ट कसन जायन जाल्यार आजी हा बलरामाल वदन करका म्हणून सांगून तो इंटेन्शन दानियन येवन असता जाल्यार कृष्ण सर्व कारणं कृष्णाक पूरा पास्ट प्रेझेंट फ्युचर पूरा ಗೊತ್ತಸನ್ असता तशी कृष्णा कळता की ह्या राक्षस गोपबालकल वेश ಅಂತ ಇಲ್ಲ म्हणून जाल्यार वैष्णव वेश ಅಂತ येवन असता तशी कृष्णा ताका डायरेक्ट वदन करना पूतन समेत वैष्णव वेश ಅಂತ येवन असता तशी कृष्णा डायरेक्ट ह्या करना तांकां रेस्पेक्ट दिता तशी आम्ही पळयत की कशी आम्ही जस्ट वैष्णव वेशंतू अशी प्रभूजीस पुरा धोती कुर्ता माताजीस पुरा आम्ही सारी आणि कंठी तिलक ह्या पुरा घालची तगून कृष्ण जस्ट वैष्णव ह्या आभूषण तश्च तगून जस्ट विंगड कसं नाही करनी जाल्यार समेत आम्ही कृष्णाक आम्ही ह्या रूपार आम्ही प्रसन्न करीत आणि ह्या रितीन आम्ही पळयत की कृष्ण आता प्रलंबासूर राक्षसाक डायरेक्ट कसं नाही करू वचना जाल्यार तो कृष्ण प्लॅन करता की ह्या असुराक लायक एक पार्ट शिकोवका आणि वदन करका म्हणून आणि अशी कृष्ण कसं म्हणत म्हळ्यार आम्ही पुरा जणू गोपबालक पुरा आपोवन कृष्ण सांगता की आम्ही एक खेळ खेळया ह्या खेळांतू तेन्ना दोन टीम जावन डिवायड जाता ती एक टीम अंतू कृष्ण आणि वर्लल गोपगण असता ती आणि एक टीम अंतू बलराम सुदामा वृषभ आणि पुरा असता ती तशी त्यांनी खेळच्या पुढे एक रूल्स करतात की खंयचे टीम सोल्वता त्या टीम अनेक ಗೆಲ್ವಲ ಟೀಮಾಕ ಫಟಿ ರುಕ್ಕೊಂಡ್ ವರ್ಕ म्हणून त्या वनांतू फाटी रुक्ಕೊಂಡು पुरा कडे खेळोका म्हणून तशी खेळ सुरू जाता आणि मस्त वेळ खेळता ती फायनली बलरामाल टीम विन जाता अशी बलरामाल टीम ಗೆಲ್ವಲ್ तेन्ना स्वयं भगवान कृष्ण भगवान सोल ओपून घेता आणि कृष्ण भगवान श्रीधामाक फाटी वैरी उकळता आणि अशीची अनेक भद्रसेना म्हणून एक असता तो वृषभानुक होता आणि तशीची वर्लेले कृष्णाला टीमाचे गोपगण बलराम टीमाचे गोपबालक फाटी वैर उकळ सुरू करते तेन्ना ह्यांची ಚಾನ್ಸ್ पळोवन ह्या प्रलंब राक्षस बलरामाक फाटी वैरी घालून घेता आणि
बलरामा कशी पुणी करनू मारका म्हणून सांगून वरलेल गोप बालपुर एकड वत असलरी ह्या प्रलंब असुर बलरामा घेऊन गेनू अनेक विंगड कडे त्या बंडीर वनंतू विंगड कडे धावचे सुरू करता जलारी बलराम आम्ही ऐकलेलं शे बलरामाले भल वेट समेत कितलं हेवी असतं म्हळ्यारी पर्वताल तितलं वेट असतात तशी होऊन गेनू वत्ता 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 तक्का होंचक जायना प्रलंब असुरक तेदना तो तगेले थोडे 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 तगेले असुर रूप भायर येऊसूर जाता होंता होंता तक्का पूर जावनु तगेल राक्षस रूप पूरा भायर येवचे सूर जाता अशी पूर्ती राक्षस रूप भायर येल तेन्ना बलराम कळत की मक्का फस्ट होन तशिले गोप बाला अत्त विंगड कंचकी राक्षस असं म्हणून तेन्ना कृष्ण बलराम कळत की हे राक्षस कशी विंगड गोप्पा बाला तुमनु दूरवरनु मार्चक प्लॅन घाला म्हणून तेन्ना बलराम कसन करत म्हळ्यारी एका हातान तू गट्टी मुष्टी बंदून त्या प्रलंबासुराला ಮತ್ತೆ वेरी एक मारता तितलेची आणि बलरामाला स्ट्रेंथ कितलं असतं म्हळ्यारी भल कितलं असतं म्हळ्यारी त्या तितलं होड राक्षस तितलं पॉवरफुल राक्षस एक डम्मांतू रगत वंकुनु तेंची पोणू होन होता त्या राक्षस ಮೆಲ್ಲಲೆ ರಾಕ್ಷಸ್ ಪಳ್ಳಲೆ ಸೌಂಡ್ ಆಕ ಪೂರಾ ಗೋಪಗಣ वापास दूर दूर तुकुनु धावन येतात ती पळत की कसन जल्लाय म्हणून त्यांनी पळतात की हे बलराम इतलं आसानी री इतलं इतलं सुलभ री इतलं होड राक्षसाक मान कळला म्हणून मान काणू सेव्ह केला म्हणून तांग पुरा तशी पळेल तेदना तांग मस्त खुशी जावन त्यांनी पुरा बलरामाक खुशीर त्यांनी पोटंग येतात ती बलरामाक ಹೊಗಳಿಸಿ आणि अशीची वैरतगुन पूरा देवी देवता सक मस्त खुशी जाऊन त्यांनी समेत मस्त प्रेयर्स ऑफर करतात ती प्रार्थना करू सुरू करतात ती विंगविंगड सुंदर सुंदर कीर्तन प्रार्थना करू सुरू करतात ती आणि फूल अर्पण करू सुरू करतात ती बलरामाक ಅಂತ ಸಮೇತ ಪಾಸ್ ಟೈಮ್ ಅಂತ ಸಮೇತ ಲೀಲೆ ಅಂತ ಸಮೇತ आम्ही पळवेत की प्रलंबासुर आमगेलन तशिले पूजा लाभ प्रतिष्ठा अनर्थ ह्या राक्षसाक रिप्रेझेंट करता आम्ही थोडे थोडे सर्विस इनिशियली स्टार्ट करता ती मागीर आम्ही चड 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 सर्विस करता तशी साधन चड चड बडेल तशी आमगेले पूजा लाभ प्रतिष्ठा समेत इन्क्रीज जाऊ सूर जाता आम कळलं अशी ते इन्क्रीज जाऊ सूर जाता आणि आचार्य पुरं सांगतात की कोण कोण ह्या पूजा लाभ प्रतिष्ठा असतात आणि केद्दणय त्यांनी कृष्णाला वच्चे साध्यची ना म्हणून जलरी आमगेल होप कसन म्हणल्यारी बलरामले रिप्रेझेंटेटिव्स पूरा गुरुतत्व बलरामला रिप्रेझेंटेटिव्स अशी हा गुरुजन येऊन आमका कशी आम्ही हंबल असका कशी आम्ही तृणादपी सुनीचे ना मूड आम्ही कशी इन्वाइट करका म्हणून आम सांगून दितात आणि प्रभुपादच आम्ही पळवते प्रभुपाद येऊन आमगेले ಜೀವನ ಪ್ರಭುಪಾದ ಚೇಂಜ್ ಕೆಲ ಅशी ಗುರುತತ್ವಾಲ ಮೂಲಕ ಬಲರಾಮ್ಜಿ येऊन आमगेले पूजा लाभ प्रतिष्ठा पूरा नाश करून गलगा कशी बलराम एक मुष्टीन तू मारनो प्रलंबासुर राक्षसाक वधन केल की तशीची एक पेट्टान तू आमगेले तशी समेत पूजा लाभ प्रतिष्ठाक नाश करणं आमका कृष्णाला सानिध्य प्राप्ती आमका दिवका म्हणून सांगून आम्ही आजी प्रे करेत अशी दोन्ही लीला तुगून आमकां कळत की कशी वरल्या विंगड डेमन आम्ही पळवेत की कृष्ण लीलान तू मस्त विंगड राक्षस असता पुरा राक्षसाक कृष्ण मारता जलारी धेनुकासुर आणि प्रलंबासुरक बलरामजी मारता तसे मी आमकां कळत की गुरुतत्व आमगेले गुरु प्रभुपाद त्यांनी मात्र येऊन पूजा लाभ प्रतिष्ठा ममेती आमगेले अविद्य कसन असत त्यांनी मात्र कडूक साध्य त्यांनी काळू आमका शुद्धी करणं कृष्णा लागी आमका पेटेलरी मागीर अटलिस्ट कृष्ण आमका पळता कृष्ण आमका एक्सेप्ट करता तशी इतलो ऑस्पिशियस दिवसू आम्ही ऑफर करत की बलरामाक आमका आमगेला तशिले
राक्षसाक मान काणू आमकां स्पिरिच्युअल स्ट्रेंथ आमकां शक्ती आध्यात्मिक शक्ती दिवका आणि आमकां कृष्णाले सानिध्य प्राप्त करूक आशीर्वाद करका म्हणून आमी प्रार्थना करता. हरे कृष्ण माता, हरे कृष्ण प्रभू.